ओबीसी महासभेची फोटोग्राफर्स व व्हिडिओग्राफर्स यांना दरमहा 15,000 रुपये प्रमाणे 3 महिन्याचे आर्थिक सहाय्य करण्याची संपूर्ण मागणी. महाराष्ट्रामधून ओबीसी महासभेतर्फे या वर्षीला 3 महिने जे आमचे गेलेले आहे आणि पूर्ण या उन्हाळ्याच्या सीजनामधले आमच्या फोटोग्राफर बंधूंच्या माझ्याकडे जे अमरावती जिल्ह्यामधून बरेचसे माझे फोटोग्राफर बंधू आले आणि त्यांनी त्यांची समीक्षा सांगितली आणि त्यांचा विचार आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी करायला पाहिजे म्हणून आम्ही आज आपल्या अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाला मुख्यमंत्री साहेबांना आणि नानाभाऊ पटोले विधानसभेचे अध्यक्ष यांना आम्ही निवेदन दिलं की फोटोग्राफरना या 3 महिन्याची पूर्ण मदत 15,000 रुपये हर महिन्याला द्यावं ही आमची विनंती आहे.